नमस्कार, केएनएन सिटी न्यूज मराठी मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। सुरुवातीला एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर। दहशतवादी संघटनेचा प्रमुख अल जवाहिरीने केला मुस्कानचे कौतुक करणारा व्हिडिओ व्हायरल। या निषेधार्थ श्रीराम सेना संस्थापक प्रमोद मुतालिक यांनी दिल्या प्रतिक्रिया। मुस्कान व तिच्या वडिलांना अटक करण्याची केली मागणी। शेतकरी विरोधी तीन शेती विधेयक कायदे घ्यावे मागे कर्नाटक राज्य शेतकरी संघटना व हसुरु सेनेकडून पत्रकार परिषदेचे आयोजन। 21 एप्रिल रोजी बेंगळूरू येथील बसवनगुडी महाविद्यालयात होणार शेतकरी अधिवेशन। बेळगावातील व्हिडिओ मध्ये उद्योग कार्यशाळेचे करण्यात आले होते आयोजन। कार्यशाळेचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना उद्योगास करण्यात आले प्रवृत्त। कार्यशाळेचे उद्घाटन उद्योग मंत्री मुरुगेश निराळे यांच्या हस्ते पार। आता पाहू सविस्तर बातम्या। अल्लाहू अकबरच्या घोषणा दिलेल्या मुस्कानचे अल जवाहिरने कौतुक केल्याने श्रीराम सेना संस्थापक प्रमोद मुतालिक यांनी निषेध व्यक्त केला आहे। सार्वजनिक ठिकाणी अल्लाहू अकबर अशी घोषणा देणाऱ्या मुस्कान या विद्यार्थिनीचे अल कायदा या दहशतवादी संघटनेचा प्रमुख अल जवाहिरी याने कौतुक करणे निषेधार्ह आहे। सरकारने हे प्रकरण हलक्यावर घेऊ नये, त्याची संपूर्ण चौकशी करावी अशी मागणी श्रीराम सेना संस्थापक प्रमोद मुतालिक यांनी केली आहे। अल कायदा या दहशतवादी संघटनेचा प्रमुख अल जवाहिरीने मुस्कानचे कौतुक करणारा व्हिडिओ व्हायरल झाला आहे। त्यावर प्रतिक्रिया देताना प्रमोद मुतालिक म्हणाले, ही बाब खूप गंभीर आहे। ओसामा बिन लादेनच्या मृत्यूनंतर अल कायद्याचा प्रमुख बनलेल्या अल जवाहिरी यांच्यावर ही बंदी घालण्यात आली आहे। तरीही त्यांचा व्हिडिओ कुठून आला, कसा आला, तो मंड्याच्या मुस्कानपर्यंत कसा पोहोचला याची चौकशी व्हायला पाहिजे। मुस्कान आणि तिच्या वडिलांना अटक करून ही चौकशी करायला हवी असे ते म्हणाले। अल कैदा व्हिडिओ ಏನು ಬಿಡುಗಡೆ ಆಗಿದೆ ಮುಸ್ಕಾನನ್ನ ಹೊಗಳಿದ್ದು ಅತ್ಯಂತ ಖಂಡನೀಯವಾದ ಇದು ಅಷ್ಟು ಹಗರವಾಗಿ ತಗೊಳ್ಳೋದಿಲ್ಲ ಬಿನ್ ಲಾಡೆನ್ ನಂತರ ಅಲ್ ಕೈದಾದ ಪ್ರಮುಖ ಜವಾಹರಿ ಅವರನ್ನು ಬ್ಯಾನ್ ಆಗಿದೆ ಸೋ ಬ್ಯಾನ್ ಆದ ನಂತರ ಈ ವಿಡಿಯೋ ಎಲ್ಲಿಂದ ಬಂತು ಹೇಗೆ ಬಂತು ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕದ ಮಂಡ್ಯದ ಮುಸ್ಕಾನ್ ವರೆಗೆ ಹೇಗೆ ಬಂತು ಅಂತನ್ನುವಂಥದ್ದು ಭಾಳ ಗಂಭೀರವಾಗಿ ತಗೊಂಡು ಎನ್ಕ್ವೈರಿ ಆಗಬೇಕು ಅಂತನ್ನುವಂಥದ್ದು ನಾನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ ಮುಸ್ಕಾನ್ ಮತ್ತು ಅವರ ತಂದೆಯನ್ನು ಬಂಧನ ಮಾಡಬೇಕು ಬಂಧನ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ ಎನ್ಕ್ವೈರಿ ಆಗಬೇಕು ಅವರ ಮನೆಗೆ ಯಾರ್ಯಾರು ಭೇಟಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅವರ ಮನೆಗೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಮುಸ್ಲಿಂ MLA ಬಂದು ಮೊಬೈಲ್ ಕೊಟ್ಟು ಹೋಗಿದ್ದಾರೆ ಸೋ ಆ ಮೊಬೈಲ್ ಏನು ಎಲ್ಲಿಂದ ಬಂತು ಯಾಕೆ ಹೇಗೆ ಏನು ಆ ಮೊಬೈಲ್ ಸೀಸ್ ಆಗಬೇಕು ಅಂತನ್ನುವಂಥದ್ದು ನಾನು ಆಗ್ರಹ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಇದು ಅಲ್ ಕೈದಾದ ಜವಾಹರಿ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಾಗೆ ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ಮೂಗು ತೋರಿಸುವಂಥ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ ನಮ್ಮ ದೇಶ ತಾಲಿಬಾನ್ ಅಲ್ಲ ನಮ್ಮ ದೇಶ ಕುರಾನ್ ಮೇಲೆ ನಡೆಯೋದಿಲ್ಲ ನಮ್ಮ ದೇಶ ಸಂವಿಧಾನದ ಆಧಾರದ ಮೇಲೆ ನಡೆಯುತ್ತೆ ಸೋ ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ಮೂಗು ತೋರಿಸುವಂತ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ ಮುಸ್ಕಾನನ್ನು ಹೊಗಳೋ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ ಅಥವಾ ಇಲ್ಲ ಅಲ್ಲ ಕೈದ ಹಿಜಾಬನ್ನು ಸಂಬಂಧಪಟ್ಟಾಗ ಹೇಳೋ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ ಬಾಯಿ ಮುಚ್ಕೊಂಡು ನಿನ್ನ ಎಲ್ಲ ಬಿಲದೊಳ ಅಳ್ಕೊಂಡಿದ್ದೀಯಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಬಾಯಿ ಮುಚ್ಕೊಂಡು ಇರುವಂತ ನಾನು ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಇದು ಒಂದು ಇನ್ನು ಎರಡನೇದು ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರಿಗೆ ನಾನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಯಾವಾಗ ಯಾವಾಗ ಎಲೆಕ್ಷನ್ ಬರುತ್ತೆ ಆವಾಗ RSS ಅನ್ನು ಬೈತರಿ ಕಾರಣ ಏನು ಅಂತಂದ್ರೆ ಮುಸ್ಲಿಂ ಓಟು ಸಲುವಾಗಿ ನೀವು RSS ಅನ್ನು ಬೈತರಿ RSSಗೆ ಅಲ್ ಕೈದನ್ನು ಹೋಲಿಸ್ತೀರಿ RSS ಯಾವುದು ಅಲ್ ಕೈದಾ ಯಾವುದು ಅಲ್ ಕೈದಾ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಬಾಂಬ್ ಬ್ಲಾಸ್ಟ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಇಡೀ ದೇಶದಲ್ಲಿ ಇಡೀ ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿ ಒಂದು ಟೆರರಿಸ್ಟ್ ಅಂತ ನನಗೆ ಗೊತ್ತಿದೆ RSS ಎಂದಾದರೂ ಬಾಂಬು ಬಂದೂಕು ಎಂದಾದರೂ ಇದು ಮಾಡಿದೆಯಾ ದೇಶದ್ರೋಹಿಕ ಕೃತ್ಯ ಎಂದಾದರೂ ಮಾಡಿದೆಯಾ ಒಂದು ಉದಾಹರಣೆ ಇದೆಯಾ ಸೊ ಅಂಥ ಒಂದು ಜಗತ್ ಪ್ರಸಿದ್ಧವಾದಂಥ ಒಂದು ರಾಜಕೀಯೇತರ ಸಂಘಟನೆ 96 ವರ್ಷದಿಂದ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ ಸೊ ಅಂಥ ಸಂಘಟನೆಗೆ ಅಲ್ ಕೈದಾಗಿ ಜೋಡಿಸುವುದು ಅತ್ಯಂತ ಖಂಡನೀಯವಾಗಿದೆ ಅಕ್ಷಮ್ಯ ಅಪರಾಧವನ್ನು ಮಾಡಿದರೆ ನೀವು ಮುಸ್ಲಿಂ ಓಟ್ ತಗೊಳ್ಳಿ ಆದರೆ ಈ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ದೇಶಭಕ್ತಿ ಹಿನ್ನೆಲೆಗೆ ನೀವು ಇದ ತೊಂದರೆ ಕೊಡಬಾರದು ಅಂತನ್ನುವಂಥ ನಾನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಈಗ ಎಲ್ಲಮ್ಮ ದೇವಸ್ಥಾನದ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಾಗೆ ಈಗಾಗಲೇ ಅಲ್ಲಿಯ MLA ಅವರಿಗೆ ಮನವಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ MLA ಅವರು ನಾವು ಮೀಟಿಂಗ್ ಮಾಡ್ತೀವಿ 2 ವರ್ಷ ಕೋವಿಡ್ ಇತ್ತು ಹಾಗೆ ಏಕೆ ಅಂತ ಕೆಲವೊಂದು ಎಲ್ಲ ಹೇಳಿದ್ದಾರೆ ನಾನು ನೇರವಾಗಿ
ಮುಜರಾಯಿ ಇಲಾಖೆಯ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆದಂತಹ ಶಶಿಕಲಾ ಜೊಲ್ಲೆ ಅವರಿಗೆ ಭೇಟಿಯಾಗಿದ್ದೀನಿ ಸೊ ಇಡೀ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಮುಜರಾಯಿ ದೇವಸ್ಥಾನಗಳು ಎಲ್ಲಮ್ಮ ದೇವಸ್ಥಾನ ಸಹಿತ ನಾನು ಹೇಳೋದು ಅಲ್ಲಿಯ ಮುಸ್ಲಿಂ ವ್ಯಾಪಾರಸ್ಥರನ್ನು ಅಲ್ಲಿಂದ ಹೊರಗೆ ಹಾಕಬೇಕು ಅನ್ನುವಂಥ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ನಾನು ಹೇಳ್ತೀನಿ ಮತ್ತು ಕಾಯ್ದೆ ಪ್ರಕಾರನೇ ಒಂದು ಕಾನೂನಿದೆ ಆ ಕಾನೂನಿನ ಆಧಾರದ ಮೇಲೆ ಅವರಿಗೆ ನೋಟಿಸ್ ಕೊಟ್ಟು ಅವರನ್ನು ಅಲ್ಲಿಂದ ತೆರವುಗೊಳಿಸಬೇಕು ಅಂತನ್ನುವಂಥದ್ದು ಹೇಳ್ತೀನಿ ಧರ್ಮಾದಾಯ ಖಾತ್ಯಾಚ್ಯಾ ಅಖ್ಯತ್ಯ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಹಿಂದೂ ಮಂದಿರಾಚ್ಯಾ ಆವಾರಾತ್ ಮುಸ್ಲಿಂ ವ್ಯಾಪಾರನ ಬಂದಿ ಘಾಲನ್ಯಾಚ್ಯಾ ಮಾಗಣಿವರ್ ಮುತಾರಿಕ್ ಮನಾಲೆ ಕಿ ಸೌಂದತ್ಯತಿಯಲ್ಲಿ ರೇಣುಗಾ ಎಲ್ಲಮ್ಮ ದೇವಸ್ಥಾನ ಆವಾರಾತ್ ಮುಸ್ಲಿಂ ವ್ಯಾಪಾರನ ಬಂದಿ ಘಾಲನ್ಯಾಚ್ಯಾ ಮಾಗಣಿಸೆ ನಿವೇದನ ಸ್ಥಾನಿಕ ಆಮದಾರನ್ನ ನಿವೇದನ ದಿಲೆ ಆಹೆ ಧರ್ಮಾದಾಯ ಖಾತ್ಯಾಚ್ಯಾ ಮಂತ್ರಿ ಶಶಿಕಲಾ ಜೊಲ್ಲೆ ಯಾಂಚಿಹಿ ಲವಕರಚ್ ಭೇಟ್ ಘೇಣಾರ್ ಆಹೆ ಧರ್ಮಾದಾಯ ಖಾತ್ಯಾಚ್ಯಾ ಮಂದಿರ ಆವಾರಾತಿಲ್ ಮುಸ್ಲಿಂ ವ್ಯಾಪಾರನ ನೋಟಿಸ್ ದೇವನ್ ಹಟವಾವೆ ಯಾ ಮಾಗಣಿಚಾ ಪ್ರಮೋದ್ ಮುತಾಲಿಕ್ ಯಾನಿ ಯಾವೇಳಿ ಪುನರುಚ್ಚಾರ ಕೇಲಾ राजशेखर हिरेमठ केएनएन सिटी न्यूज बेळगाव 21 एप्रिल रोजी बेंगळूर येथील बसवणगुडी महाविद्यालयात शेतकरी अधिवेशन होणार असल्याचे हसिरू सेना राज्याध्यक्ष कोडियाळी चंद्रशेखर यांनी सांगितले आहे शेतकरी विरोधी तीन शेती विधेयक कायदा मागे घेण्यासाठी राज्य सरकारच्या विरोधात 21 एप्रिल रोजी एक मोठे अधिवेशन आयोजित केले जाईल असे कर्नाटक राज्य शेतकरी संघटना आणि हसिरू सेना राज्याध्यक्ष कोडियाळी चंद्रशेखर यांनी सांगितले आहे शुक्रवारी शहरामध्ये पत्रकार परिषदेत ते बोलत होते 21 एप्रिल रोजी बेंगळूर येथील बसवणगुडी महाविद्यालयात शेतकरी अधिवेशन होणार असल्याचे त्यांनी सांगितले शेतकऱ्यांविरोधात तीन शेती विरोधक कायदे मागे घ्यावे त्याचप्रमाणे बेळगावमधील शेतीमालाची बाजारपेठ सुरक्षित ठेवण्यासाठी सरकारने पावले उचलली पाहिजेत भाजप सरकारने खासगी बाजारासाठी तरतूद केली आहे बेळगावमध्ये खासगी मार्केट बांधण्यात आले असून ते बंद करण्याची मागणी भाजप सरकारकडे करण्यात आली आहे असे यावेळी त्यांनी सांगितले ಕೆಲವು ಬಿಜೆಪಿ ಪರವಾದಂಥ ರೈತ ಸಂಘಟನೆಗಳು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪರವಾದಂಥ ರೈತ ಸಂಘಟನೆಗಳು ಇವೆಲ್ಲವೂ ಕೂಡ ಅವು ದಿಕ್ಕ ತಪ್ಪಿ ಹೋಗಿರ್ತವೆ ಹಾಗಾಗಿ ಈ ವಿಚಾರವನ್ನು ಒಪ್ತಕ್ಕಂಥವರು ಯಾರ್ಯಾರಿದ್ದಾರೆ ಎಲ್ಲರನ್ನೂ ಆಹ್ವಾನ ಮಾಡ್ತವೆ ಇದೊಂದು ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ನಾಳೆ ಶಕ್ತಿಯಾಗಿ ಇದು ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತೆ ಅನ್ನೋ ಭರವಸೆ ನಮ್ಮದು ಹೌದೌದು ಯಾಕಂದ್ರೆ ಕೆಲವರಿಗೆ ಕೆಲವು ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಬೆಂಕಿ ಬಿದ್ದು ಹೋಗ್ಬಿಡುತ್ತೆ ಯಾಕಂದ್ರೆ ಲೆಕ್ಕಾಚಾರಗಳು ಬಂದಾಗ ವೈಯಕ್ತಿಕ ಶಿಸ್ತುಗಳು ಬಂದಾಗ ಕೆಲವರು ನೆಗೆದು ಬಿಡ್ತಾರೆ ಬೋಗಿ ಇದ್ದಲ್ಲಿ ನಾವೇನ್ ಮಾಡೋಕ್ಕಾಗತ್ತೆ ಅವರಿಗೆ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಇದೆ ಅವರು ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಅವ್ರಿಗಿರೋ ಕಾರಣಕ್ಕೆ ಇದು ಡೆಮಾಕ್ರಸಿಯಲ್ಲಿ ಅವ್ರಿಗೆ ಇಷ್ಟ ಬಂದದ್ದನ್ನ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋದಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಇದೆ ಅವ್ರದೇ ಆದಂತ ದಾರಿಯಲ್ಲಿ ಅವ್ರು ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಪೂರ್ಣ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಅವ್ರು ಹೇಳ್ತಾರೆ ಸರ್ ಕೋಳಿಹಳ್ಳಿಯವರು ರೈತರ ದಿಕ್ಕ ತಪ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ ಉತ್ತರ ಕರ್ನಾಟಕದ ರೈತರ ದಿಕ್ಕ ತಪ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ ಅವ್ರು ನಿಜ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ ನೀವು ಚಳವಳಿ ಮಾಡಿ ಪಕ್ಕೋ ಚಳವಳಿ ಮಾಡಿ ಮುಖ್ಯ ಅದು ಯಾವ ಮಾಡಿ ಈಗ ಪ್ರತಿ ಹಂತದಲ್ಲೂ ನಮಗೆ ಮಾತಿನ ಬಗ್ಗೆ ಜವಾಬ್ದಾರಿ ಇದೆ ನಮಗೆ 42 ವರ್ಷದ ಇತಿಹಾಸಗಳಿದೆ ಇಡೀ ರಾಜ್ಯ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ನೀವೆಲ್ಲ ಮಾಧ್ಯಮದ ಕಣ್ಣು ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಇಟ್ಟಿದ್ದೀರಿ ಹಾಗಾಗಿ ನಾವು ದಾರಿ ತಪ್ಪಿ ಹೋಗುವಂಥ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ ನಾವು ಮಾಡೋದೂ ಇಲ್ಲ ಹಾಗಾಗಿ ನಮಗೆ ವಿಚಾರಗಳ ಸ್ಪಷ್ಟತೆ ಇದೆ ನಮ್ಮ ದಾರಿಗಳು ಬಗ್ಗೆ ಬಹಳ ದೀರ್ಘಕಾಲಕ್ಕೆ ಯೋಚನೆ ಮಾಡೋ ಚಿಂತನೆಗಳಿದ್ದಾವೆ ಹಾಗಾಗಿ ನಿಮಗೆ ಹೇಳಬೇಕಂದ್ರೆ ಇಡೀ ದೇಶದಲ್ಲಿ ರೈತ ಸಂಘಟನೆಗಳನ್ನು ಒಟ್ಟು ಮಾಡಿ ಇಡೀ ದೇಶದ ಚಳುವಳಿಯನ್ನು ಏನು ಚಾಲನೆ ನೀಡಲಿಕ್ಕೆ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ನಾವು ಚಳುವಳಿಗಳು ನಾವುಗಳು ಕಾರಣ ಆಗ್ತೀವಿ ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಚಳುವಳಿ ದೇಶದಲ್ಲಿ ನಡೆದಿರೋದಕ್ಕೂ ಕೂಡ ಕರ್ನಾಟಕದ ರೈತ ಚಳುವಳಿ ಸಾಕ್ಷಿಯಾಗುತ್ತೆ ಹಾಗಾಗಿ ನಮಗೆ ಜವಾಬ್ದಾರಿಗಳಿದ್ದಾವೆ ಯಾವುದೇ ಕೇವಲ तसेच मुख्यमंत्री बोम्मईंचे सरकार भ्रष्ट सरकार असल्याचे मान्य करून राज्यातील जनतेने पर्यायी पक्षाचा विचार करणे योग्य असल्याचे ते म्हणाले यावेळी भक्तरहळी बैरीगोड भीमशी गडादी सत्यप्पा मल्लापूर गणेश इळगेर राजू मर्वे व इतर उपस्थित होते महादेव पवार केएनएन सिटी न्यूज बेळगाव व्हिटीयूमध्ये उद्योग कार्यशाळा व अदालतचे आयोजन करण्यात आले होते विद्यार्थ्यांनी शिक्षण पूर्ण करून रोजगार शोधण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय सुरू करावा त्याद्वारे दुसऱ्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील
याबाबतची माहिती देण्यासाठी उद्योग खात्यातर्फे शुक्रवार दिनांक 8 एप्रिल रोजी विश्वेश्वरय तांत्रिक विद्यापीठामध्ये उद्योग कार्यशाळा व अदालतचे आयोजन करण्यात आले होते। यावेळी या कार्यक्रमाचे उद्घाटन उद्योग मंत्री मुरुगेश निराणी यांच्या हस्ते करण्यात आले। उद्योजक व रोजगार पूर्वा या घोषवाक्याखाली ही कार्यशाळा संपन्न झाली। स्वतःचा व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्यांना यावेळी नवीन संकल्पना ऐकायला मिळाल्या। शुक्रवार सकाळी 9:30 या कार्यशाळेचे उद्घाटन उद्योग मंत्री मुरुगेश निराणी यांच्या हस्ते करण्यात आले। उद्योजक कसे बनावे, सुविधा कुठे व कशा मिळतात, कोणत्या क्षेत्रात गुंतवणुकीला वाव आहे हे तज्ञांकडून समजावण्यात आले। यावेळी उद्योग मंत्री मुरुगेश निराणी यांनी आपले विचार मांडले आहेत। ನಿಮ್ಮ ಭೂಮಿ ಬಿಲ್ ಕೂಡ ಹಾಕ್ತೀರಿ, ಜೀರೋ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ನೀವು ಕೈಗಾರಿಕೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಮ ನೆಚ್ಚಿನ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಮೋದಿಯವರು ಸಬ್ಸಿಡಿ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಮತ್ತೆ ಇನ್ನೇನು ಬೇಕು ನಿಮಗೆ? ಒಂದು ಉದಾಹರಣೆ ಹೇಳಿದೆ, ವೃಂದಾವನದ 100 ಉದಾಹರಣೆ ಹೇಳ್ತೇನೆ ನಾನು ನಿಮಗೆ. ಅದರ ಸಲುವಾಗಿ ಯಾವುದೇ ಒಂದು ಉದ್ಯಮ ಮಾಡಬೇಕಾಗಿದ್ದರೆ ನಿಮಗೆ ದುಡ್ಡಿನ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ, ನಾವು ಮಾಡೇ ತೀರ್ತೀವಂತ ಛಲ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಇದ್ದರೆ ನೀವು ಏನೆಲ್ಲ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯತೆ ಇದೆ? ಒಂದು ಉದಾಹರಣೆ ಅರವಿಂದ್ ಮೇಳಿಂಗೇರಿ ಅವರು ಮತ್ತು ವಿದ್ಯಾಮುರುಗಿ ಮೇಡಮ್ ಅವರು वयस अरविंद मेणेगेरी विद्यामुर्गी विजय संकेश्वर वयस कड़ी अरविंद कड़ी नागरिक ना फस्ट लोन 10 लक्ष रूपये 8 लक्ष रूपये लोन बंद 7 लक्ष रूपये वन वर्ष ಆ ಬ್ಯಾಂಕಿ 8 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಲೋನ್ ತಗೊಳ್ಳಬೇಕಂತ ಕನಿಷ್ಠ 100 ಸಲ ಹೋಗಿದ್ವಿ. 2 ಸಲ ಆ ಒಂದೇ ವರ್ಷದಲ್ಲಿ ಆ ಲೋನ್ ರಿಪೇಮೆಂಟ್ ಮಾಡಿ 2 ಸಲ 50 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿದ್ವಿ. 1.5 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ 1.5 ನಾವು 100 ಸಲ ಅಡ್ಡಿದ್ದು ನಾವು 50 ಸಲ ಬ್ಯಾಂಕಿಗೆ ಹೋಗುವ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಂತು. ಅದರ ಕಾನ್ಫಿಡೆನ್ಸ್ ಬಂತು 10 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ರಿಪೇಮೆಂಟ್ ಮಾಡಿದಂತೆ. ಆಮೇಲೆ 5 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ 500 ಕಂತ ಸ್ವಲ್ಪ ಕಟ್ಟಿ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ವಿ. ಅವಾಗ ನಮಗೆ ವಿದ್ಯಾಪುರ ಮೇಡಮ್ ಅವರು ನಮ್ಮ ದೋಸ್ತೇ. ಅವಾಗ ನಾವು ಒಬ್ಬರು ಸಿಎಂಡಿ ಕೆಎಸ್ಎಸ್ಸಿ ಕೆಎಸ್ಎಸ್ಸಿ ಬೆಟ್ಟ ಕಟ್ಟಾದ್ರೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ 10 ಬರ್ ಹೋಗ್ಬೇಕು ಅಂದ್ರೆ ಬೋರ್ಡ್ಗೆ ಅಪಾಯಿಂಟ್ಮೆಂಟ್ ಸಿಗ್ತಿರಲಿಲ್ಲ. ಅಲ್ಲೇ ನಿಲ್ಲೋದು, ಒಂದು ಚೀಟಿ ಬರ್ಕೊಡೋದು, ಅಲ್ಲೇ ಕೇಸ್ ಒಂದು ಬೆಟ್ಟ ಆಗುತ್ತೆ, ಅಲ್ಲೇ ಕಳಿಸ್ತಿದ್ರು. ಮತ್ತೆ ಹೋಗಿ ನಾಲ್ಕಲ್ಲಿ ಸೈಕಲ್ ಇದ್ದು ಬ್ಯಾಂಕ್ ಎದುರುಗಡೆ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡದ ಅದನ್ನು ಚಾಕ್ ಹೊಡ್ಕೊಂಡು ರೊಕ್ಕ ಕಳ್ಸಕ್ಕೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಒಂದ್ಸಲ ಅವ್ರು ಬಿಲ್ ಕೊಡ್ತಿದ್ರು, ಒಂದ್ಸಲ ನಾನು ಬಿಲ್ ಕೊಡ್ತಿದ್ದೆ, ಒತ್ತು ಸೈಕಲ್ ಮೇಲೆ ಚಾಕ್ ಹೊಡ್ಕೊಂಡ್ಬಿಡ್ತೀನಿ. धारवाड, कारवार, विजापूर, बागलकोट, हावेरी, गदग जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या कार्यक्रमात सहभाग दर्शविला होता। त्याचबरोबर उद्योजकांच्या अडचणी सोडविण्यासाठी दुपारी 3:30 उद्योग अदालत सुरू करण्यात आली होती। विश्वनाथ देसाई, KNN सिटी न्यूज, बेळगाव। आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीचे, पाहत रहा KNN सिटी न्यूज मराठी। हॉटेल वृंदावन वेज अँड नॉनव्हेज रेस्टॉरंट, रुचकर जेवणासाठी प्रसिद्ध असे हॉटेल वृंदावन यांचे विशेष पदार्थ मुर्ग लाहोरी, चिकन अकबरी तंगडी, चिकन बिरबली, हराभरा कबाब आणि वेजमध्ये दाल फ्राय तडका कोल्हापुरी, पनीर बिरबल, पनीर मसाला, पनीर टिक्का असे अनेक चविष्ट पदार्थ। त्याचबरोबर चिकन थाली, मटन थाली ही या ठिकाणी उपलब्ध आहे। तर मग लवकरच भेट द्या हॉटेल वृंदावनला, बेळगाव मधील साई गणेश प्लाझा, हंस टॉकीज रोड, बेळगाव। अरे बाप रे, पहा तर कितीही गर्दी। पोतदार ज्वेलर्स से पण कमाल आहे ना, का असू नये? 122 वर्षांपासून ग्राहकांना खरे सोने
चांगली वागणूक व प्रामाणिक सेवा जी मिळत आली आहे, म्हणूनच इंडियन ट्रेड बोर्डने सुवर्ण पदकाने सन्मानित केले आहे। असा कोणताही दागिना नाही जो इथे बनविला जात नाही, अशी कुठलीही मूर्ती नाही जी इथे बनविली जात नाही। हिरा, पन्ना, माणिक असो वा मोती, येथे सर्व काही मिळते। अशिक्षित व्यक्तीही येथे सोने चांदी खरेदीसाठी आल्यास घेतलेला दागिना व सरळ व्यवहार मिळवितो। येथे काही स्कीम नाही, डिस्काउंट नाही आणि बहुमानही नाही, सरळ सुरळीत व्यवहारच यांची ओळख आहे। या राजेशाही शोरूम मध्ये ग्राहकांच्या सुविधांसाठी वेगवेगळ्या मजल्यावर सोने व चांदीचे दागिने उपलब्ध केलेले आहेत। यांचा विश्वास हाच यांची खरी ओळख आहे। हॉलमार्कच्या सर्वात कमी वेस्टेज असलेल्या दागिन्यांचे पहिले ठिकाण म्हणजे फक्त पोतदार ज्वेलर्स बेळगाव। विश्रांतीनंतर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे। अनगोळ मध्ये मारुती मंदिर रथोत्सव कार्यक्रम उत्साहात पार पडला आहे। अनगोळ येथील पुरातन मारुती मंदिर रथोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। जुना रथ जीर्ण झाल्याने नव्याने निर्माण केलेल्या आकर्षक रथाची मिरवणूक संपूर्ण अनगोळ परिसरात काढण्यात आली। कोरोनामुळे गेली 2 वर्षे या उत्सवाला पूर्णविराम देण्यात आला होता, त्यामुळे या नवीन रथाची मिरवणूक या वर्षी मोठ्या उत्साहात काढण्यात आली। या रथोत्सवात महिला वर्गांनी डोक्यावर कळस व पुरुष वर्गांनी फेटे बांधून थाटामाटात भाग घेतला होता। वाद्याच्या गजरात ही मिरवणूक काढण्यात आली। त्यानंतर मारुती मंदिरामध्ये होम हवन असा धार्मिक कार्यक्रम पार पडला, तर 10 तारखेला ओटी भरणे कार्यक्रम प्रत्येक मंदिरामध्ये आयोजन केल्याचेही यावेळी पंच कमिटी प्रमुखांनी सांगितले आहे। सर्वांना नमस्कार। आज अनगोळ येथे पुरातन मारुती मंदिर पुरातन जे लाकडी रथ होता ते जीर्ण झाल्यामुळे नवीन रथ आम्ही तयार करून ते लॉकडाऊन मध्ये तयार झालेलं होतं, पण कोरोनामुळे ते आम्ही उत्सव करायला झालो नव्हतं, म्हणून आज रथाचा उत्सव चालू केलेला आहे आणि संपूर्ण गावात त्याचा मिरवणूक काढून उत्सवचा मंदिरामध्ये येऊन साजरा करणार आहे। आणि आज उत्सव आहे आणि उद्याचा सकाळी होम हवन वगैरे करून विधीपूर्वक पूजा वगैरे करणार आहे। आणि रविवार दिवशी 10 तारखेला सकाळी गावच्या जितके मंदिर आहेत त्याचा ओटी कार्यक्रम आहे, ओटी कार्यक्रम करून संध्याकाळी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे। तरी सर्व भक्तांना आम्ही अनगोळच्या पंच कमिटीच्या वतीने विनंती करतो की सर्व श्रावक भक्तजन येऊन सेवा याचे लाभ घ्यावा म्हणून मी विनंती करतो। या कार्यक्रमामध्ये अनुगोळ पंच कमिटी व युवा वर्गासह विविध महिला वर्गाने भाग घेऊन रथोत्सव यशस्वी केला। महादेव पवार, KNN सिटी न्यूज, बेळगाव। आमदार अनिल बेनके मंत्रिपदासाठी दिल्लीला गेले नाही तर बेळगावच्या अभिवृद्धीसाठी गेले होते असे त्यांनी स्पष्ट केले आहे। 2 दिवसांपूर्वी उत्तरचे आमदार अनिल बेनके हे उत्तर मतक्षेत्राचा विकास साधण्यासाठी दिल्लीतील मंत्र्यांच्या गाठीभेटीसाठी गेले असता बेळगावमध्ये मात्र बेनके हे मंत्रिपद मिळवण्यासाठी गेले असल्याच्या चर्चेला ऊत आला होता, पण शुक्रवारी आपल्या कार्यालयात आल्यानंतर अनेक नागरिकांची गर्दी झाली होती। यावेळी स्पष्टीकरण देतेवेळी त्यांनी सांगितले की बेळगाव येथे भव्य दिव्य सुशोभित असे रेल्वे स्टेशनची अभिवृद्धी केली जात आहे, अशा या ठिकाणी अनेक राष्ट्रीय पुरुषांच्या प्रतिमा लावण्याचा प्रस्ताव ठेवला गेला असताना यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व शाहू महाराज यांचा पुतळा बसविण्याच्या मागणीसाठी रेल्वे मंत्री दावणे यांची भेट घेऊन प्रस्ताव मांडला असल्याचे त्यांनी सांगितले। ದಿಲ್ಲಿ ಯಾತ್ರೆಯನ್ನು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದ್ರು ಸರ್, ಇಲ್ಲಿ ದಟ್ಟವಾಗಿ ಚರ್ಚೆ ನಡೀತಾ ಇದೆ, ನಾವು ಮಂತ್ರಿ ಪದಕ್ಕೆ ಇದನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಶಿಫಾರಸು ಮಾಡ್ಕೋತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂತಂದು ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ತಮ್ಮ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಎಲ್ಲ ಸುಳ್ಳದ ನಾ ದೆಲ್ಲಿ ಹೋಗೋದು ಕಾರಣ ಅಂದ್ರೆ ಈ ನೇರವಾಗಿ ರೈಲ್ವೆ ಸ್ಟೇಷನ್ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ಸಮಸ್ಯೆ ಇತ್ತು, ಅಲ್ಲಿ ಫೋಟೋಗಳು ಹಾಕೋದು ಭಾಳಷ್ಟು ಚರ್ಚೆ ನಡೀತು, ವಿವೇಕಾನಂದು ನಂತರ ಸಂಗೊಳ್ಳಿ ರಾಯಣ್ಣ ಅವ್ರದ್ದು ನಂತರ ಕಿತ್ತೂರು ರಾಣಿ ಚೆನ್ನಮ್ಮ ಮತ್ತು ಬಸವೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜ್ ಅವ್ರದ್ದು ಏನು ಇದಕ್ಕೆ ಅನಿಸ್ತೈತಿ ಏನು ಅನುಭವ ಮಂಟಪ, ಆದರೆ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜ್ ಮತ್ತು ಶಾಹು ಮಹಾರಾಜದ ಫೋಟೋ ಇದ್ದಿಲ್ಲ, ಅದರ ಬಗ್ಗೆ ಭಾಳ ಚರ್ಚೆ ಆದಮೇಲೆ ಅವರು ರೈಲ್ವೆ ರಾಜ್ಯ ಮಂತ್ರಿಗೆ ಒಂದು ಭೇಟಾಗಿ ಹೋಗಿದ್ದೆ ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ। ಎರಡನೇದು ಟೂರಿಸಮ್ ಡೆವಲಪ್ ಮಾಡಬೇಕಂದ್ರೆ 4 ಗುಡಿಗಳು
ಒಂದು ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಗುಡಿ, ಎರಡನೇದು ಜ್ಯೋತಿಬಾ ಗುಡಿ, ಮೂರನೇದು ಚಿಕ್ಕಬಸ್ತಿ ದೊಡ್ಡ ಬಸ್ತಿ ಮತ್ತು ಇನ್ನೊಂದು ಯಾವ ಅವು ಮಾನ್ಯ ಶ್ರೀಪಾದ್ ನಾಯ್ಕ ಅವರು ಮಿನಿಸ್ಟರ್ ಅವ್ರು ಭೇಟಾಗಿ ಅವ್ರ ಕಡೆನ ನಿವೇದನೆ ಕೊಟ್ಟು ಬಂದೆ. ಅವು ಈಗಾಗಲೇ ಲೆಟ್ರ್ ಅದು ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಬಂದುಬಿಟ್ಟಿದೆ. ಮೂರನೇದು ಸನ್ಮಾನ್ಯ ನಿತಿನ್ ಗಡ್ಕರಿ ಅವ್ರಿಗೆ, ಬೆಳಗಾವಿ ಟು ಬೆಂಗೂರ್ಲಾ ರೋಡ್ ಬಂದು ನ್ಯಾಷನಲ್ ಹೈವೇ ಅದು ಟ್ರೀಟ್ ಆಗಬೇಕು, ಅದು ಕನ್ವರ್ಟ್ ಆಗಬೇಕಂತ ನಾವು ವಿನಂತಿ ಕೊಟ್ಟಿದ್ವಿ. ಪ್ಲಸ್ಸು ಈಗಾಗಲೇ ಅವ್ರಿಗೆ ಲೆಟ್ರ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದ ಬೆಳಗಾವಿ ಬಂದಾಗ ಅದರದ್ದು ಏನೇನು ಫಾಲೋಅಪ್ ಆಗಿದೆ ಅದು ಒಂದು ಮಾಹಿತಿ ತೊಗೊಂಡಿವಿ. ಇಲ್ಲಿಂದ ಬೆಳಗಾವಿ ಫೌಂಡ್ರಿ ಇಂಡಸ್ಟ್ರಿ ಇರಲಿ, ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ ಇಂಡಸ್ಟ್ರಿ ಇರಲಿ, ಇವು ಕಾಯಿಪಲ್ಲೆ ಇರಲಿ, ಭಾಳಷ್ಟು ಸಾವಂತವಾಡಿ ಬೆಂಗುಲ ಈ ಭಾಗನೇ ಹೋಗುವುದು ಒಂದು ಸಂಗತಿ. ಹೀಗಾಗಿ ಈ ಒಂದು ರೋಡ್ ನ್ಯಾಷನಲ್ ಹೈವೇ ಆಯ್ತಂದ್ರೆ ಭಾಳ ಒಳ್ಳೆ ಆಗ್ತದೆ, ಮತ್ತು ಪೆಟ್ರೋಲು ಡೀಸೆಲು ಬಾಕಿ ಉಳಿತಾಯ ಭಾಳ ಆಗ್ತದೆ. ಇವು ನಾಲ್ಕೈದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತೊಗೊಂಡು ಹೋಗಿದ್ದೀವಿ, ಅವ್ರು ಅಷ್ಟೇ ಭೇಟಾಗಿ ನಾವು ವಾಪಸ್ ಬಂದೇವು. ಸರ್, ನಿಮ್ಮ ಜೊತೆ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ತಮ್ಮ ಬೆನ್ನಿಂದನ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳನ್ನು ಕೂಡ ಕೇಂದ್ರದ ಮಂತ್ರಿ ನಾಯಕರ ಜೊತೆ ಮಾತಾಡಿದರು. ಈ ಕಾರ್ಯಕಾರಿಣಿ ಸಮಿತಿ ಮುಗಿದ ನಂತರ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದ್ದು ಕ್ಯಾಬಿನೆಟ್ ವಿಸ್ತರಣೆ ಆಗಲಿದೆ ಅನ್ನೋದೊಂದು ಚರ್ಚೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ತಾವು ಯಾವ ರೀತಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ರೆ ತಮ್ಮದು ಹೆಸರು ಕೇಳಿ ಬರ್ತಾ ಇದೆ, ಅದ್ರ ಕಾರಣಕ್ಕಾಗೋಸ್ಕರ ಒಂದು ಚರ್ಚೆಗೆ ಬಾಸ್ ಆಗಿ ನಿಂತಿದೆ. ಇಲ್ಲ, ನಂದು ಹೆಸರೇನು ಚರ್ಚೆಗೆ ಬಂದಿಲ್ಲ. ನಾ ಅಲ್ಲಿ ಹೋಗೋದು ಬೇರೆ ಕಾರಣ, ಆವಾಗ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಅಲ್ಲಿ ಬಂದರು, ಇದು ಕೋ ಇನ್ಸಿಡೆಂಟ್ ಅಷ್ಟೇ. ನಾನು ಪಾರ್ಟಿ ಆಫೀಸ್ ಹೋಗಿದ್ದೆ ಯಾಕಂದ್ರೆ ಸ್ಥಾಪನಾ ದಿವಸ ಇತ್ತು, ಅಲ್ಲಿ ಹೋದ್ನಿ, ಅಲ್ಲಿ ಸಿ ಎಮ್ ಸಾಹೇಬರು ಇದ್ದರು. ಹೀಗಾಗಿ ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ನಾ ಯಾವುದೂ ಥರದ ಬೇರೆ ಕೆಲಸ ಹೋಗಿಲ್ಲ. ನಾನು ಓನ್ಲಿ ನಮ್ಮ ಉತ್ತರ ಕ್ಷೇತ್ರದ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಸಲುವಾಗಿ ನಾ ಹೋಗಿದ್ದೀನಿ. ಆ ಪ್ರಕಾರ ಯಾರ್ಯಾರು ಭೇಟಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಭೇಟಾಗಿ ನಿನ್ನೆ ಮುಂಜಾನೆ ವಾಪಸ್ ಬಂದೇನೆ. ನೇರವಾಗಿ ಹೇಳಬೇಕಂದ್ರೆ ಯಾರಿಗೂ ಬೇರೆ ಯಾರು ಇದಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟವ್ರು ಯಾರಿಗೂ ಭೇಟಾಗಿಲ್ಲ. ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ಪರ್ಯಟನ ಸ್ಥಳ ನಿರ್ಮಾಣ ಕರಣ್ಯಾಸಾಠಿ ಆಪಲಾ ಪ್ರಯತ್ನ ಸುರು ಆಹೆ. ಮಂತ್ರಿ ಶ್ರೀಪಾದ್ ನಾಯ್ಕ ಯಾಂಚ್ಯಾಶಿ ಚರ್ಚಾ ಕೆಲ್ಯಾಚೆ ಸ್ಪಷ್ಟ ಸಂಗಿತ್ಲೆ ಆಣಿ ಯಾ ಮಾಗಣಿಚೆ ನಿವೇದನ ಸುದ್ಧಾ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರಕಡೆ ದಿಲ್ಯಾಚೆ ತೆ ಮಣಾಲೆ. ವ ತಿಸರೆ ಮಂಜೆ ಬೆಳಗಾವ್ ತೆ ಬೆಂಗಳೂರು ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಮಹಾಮಾರ್ಗ ಸಂದರ್ಭಾತ್ ಮಂತ್ರಿ ನಿತಿನ್ ಗಡ್ಕರಿ ಯಾಂಚ್ಯಾಶಿ ರಸ್ತ್ಯಾಸಾಠಿ ಮಾಗಣಿ ಕೆಲಿ. ಅಶಾ ಅನೇಕ ಮಾಗಣ್ಯಾಸಾಠಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕರಣ್ಯಾಸಂದರ್ಭಾತ್ ದಿಲ್ಲಿಲಾ ಗೆಲ್ಯಾಚೆ ತ್ಯಾನಿ ಸ್ಪಷ್ಟ ಕೆಲೆ ಆಹೆ. ಮಹಾದೇವ ಪವಾರ್, ಕೆಎನ್ಎನ್ ಸಿಟಿ ನ್ಯೂಸ್, ಬೆಳಗಾವ್. ಆತಾ ವೇಳೆ ಝಾಲೆ ಕಾ ಛೋಟ್ಯಾಶಾ ವಿಶ್ರಾಂತಿಚೆ. ಪಾಹತ್ ರಹಾ ಕೆಎನ್ಎನ್ ಸಿಟಿ ನ್ಯೂಸ್ ಮರಾಠಿ. ಹೋಟೆಲ್ ಆದರ್ಶ್ ಪ್ಯಾಲೇಸ್ ಲಜೀಜ್ ಖಾನೆಗೆ ಸಾಥ್ ಯಹಾ ಹೈ ಬೆಹತರೀನ್ ರೂಮ್ಸ್ ರಹನೆ ಕೆ ಲಿಯೆ ಸ್ಟ್ಯಾಂಡರ್ಡ್ ರೂಮ್ಸ್ ಔರ್ ಸೂಟ್ ರೂಮ್ಸ್ ಸಾಥ್ ಹಿ ಸಾಥ್ ಮೌಜೂದ್ ಹೈ ಕೈ ಸಾರಿ ಕ್ವಾಲಿಟಿಯೋ ಸೆ ಭರ್ಪೂರ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡರ್ಡ್ ಡಿಲಕ್ಸ್ ರೂಮ್ಸ್ ಔರ್ ಡಿಲಕ್ಸ್ ಸೂಟ್ ರೂಮ್ಸ್ लग्जरियस लाइफ का अनुभव लेना है तो एक बार अवश्य भेट दें। शादी और इतर प्रोग्राम्स के लिए प्लैटिनम हॉल और मिलेनियम हॉल होटल आदर्श पैलेस लिंगराज कॉलेज के पास कॉलेज रोड बेलगाव. प्रेजेंट सरप्राइज. कौन है? अरे वो मेरी फ्रेंड आरती है. तेरी शादी तो अटेंड नहीं कर पाई लेकिन सोचा मिल लूं. वैसे जीत कहाँ है? वो अंदर है, बैठो ना. वाव जया, बहुत सुंदर लग रहा है. वैसे सच को
तुम्हारी पर्सनालिटी पे जज रहा है। आखिर चॉइस किसकी है? थैंक्स। अच्छा तो कर्टन्स की तारीफ कर रही हो। अमरकॉन कर्टन एंड फर्निशिंग, यहाँ है नए लुक, कलर और स्ट्रक्चर के बेहतरीन कर्टन फर्निशिंग की वैरायटी, जो आपके घर और ऑफिस की शान बढ़ाए। अमरकॉन कर्टन एंड फर्निशिंग, खड़े बाजार, बेलगावी। विश्रांती नंतर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे। तोपिन कटीत गणेश मूर्तीला अभिषेक घालून प्राण प्रतिष्ठापनेचा 20वा वर्धापन दिन सोहळा उत्साहात साजरा झाला। खानापूर तालुक्यातील तोपिन कटीत शुक्रवार दिनांक 8 रोजी सकाळी श्री गणेश मूर्तीला ग्रामपंचायत अध्यक्षा गीता अप्पाजी हलगेकर यांच्या हस्ते अभिषेक घालून प्राण प्रतिष्ठापनेचा 20वा वर्धापन दिन सोहळा उत्साहात साजरा झाला। कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महादेव गुरु उपस्थित होते, तर दीप प्रज्वलन श्री महालक्ष्मी ग्रुपचे संस्थापक विठ्ठलराव हलगेकर, मल्लेशी खांबले विठ्ठलराव करंबळकर, मारुती गुरव ग्रामपंचायत उपाध्यक्ष चन्नाप्पा गुरव आदींच्या हस्ते करण्यात आले, तर विविध फोटोचे पूजन लक्ष्मण गुरव, चांगाप्पा निलजकर, जनरल सेक्रेटरी तुकाराम हुंद्रे, नारायण गुरव, नागेश जोगोजी, गंगाराम हलगेकर, राजू हलगेकर, परशुराम तिरवीर आदींच्या हस्ते करण्यात आले। यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजी करंबळकर, रघुनाथ फटके, लक्ष्मण तिरवीर, रूपा तिरवीर, अनिता मुरगोड, रेखा सुतार, रेणुका कोलकार, अशोक करंबळकर आदी मान्यवर उपस्थित होते। यावेळी प्रास्ताविक उपस्थितांचे स्वागत केजी कुंभार यांनी केले। यावेळी बोलताना अध्यक्ष महादेव गुरु म्हणाले की तोपिनकट्टीत गणेश मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेचा 20वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे। गेली 20 वर्षे कधी खंड होऊ न देता वर्धापन दिन सोहळा साजरा केला जातो। या सोहळ्याबरोबरच महाप्रसादाचे आयोजन करून गावात आनंद सोहळा साजरा केला जातो। ही परंपरा अशीच कायम ठेवून एकोपाने वर्धापन दिन सोहळा साजरा करू असे सांगितले। यावेळी पाहुण्यांची भाषणे झाले। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केजी कुंभार यांनी केले, तर आभार यल्लाप्पा कुपटगिरी यांनी मानले। सुहास पाटील, केएनएन सिटी न्यूज, खानापूर। बुधवारी खानापूर तालुक्यातील 10वीच्या तृतीय भाषा पेपरला 34 विद्यार्थ्यांनी दांडी मारली आहे। जिल्हा शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या पथकाने शुक्रवार दिनांक 8 रोजी खानापूर तालुक्यातील 10वीच्या केंद्रांना भेट देऊन पाहणी केली। यावेळी 10वी परीक्षा केंद्रात सुरळीत व शांततेत परीक्षा सुरू असल्याचे अधिकारी वर्गांना दिसून आले। यावेळी 10वी परीक्षा केंद्रावरून मिळालेली माहिती अशी की खानापूर तालुक्यात शुक्रवार दिनांक 8 रोजी 10वी परीक्षेच्या तृतीय भाषा पेपरला संपूर्ण तालुक्यातून 34 विद्यार्थी गैरहजर होते, तर तालुक्यातून 10वीच्या परीक्षेला एकूण 3,768 विद्यार्थी होते। त्यापैकी 3,318 विद्यार्थी हजर राहून 10वीची तृतीय भाषा परीक्षेचा पेपर सुरळीत पार पडला। खानापूर शहरासह तालुक्यातून एकूण 15 10वीची परीक्षा केंद्रे होती। सकाळी 10 वाजल्यापासून 10वीच्या विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रावर हजेरी लावली होती। यामध्ये खानापूर शहरातील ताराराणी हायस्कूल, मराठा मंडळ हायस्कूल, सर्वोदय इंग्रजी हायस्कूल असून तालुक्यातील JPV विद्यालय गर्लगुंजी, जांबोटी विद्यालय जांबोटी, पारिश्वाड हायस्कूल पारिश्वाड, सरकारी हायस्कूल चिकदिनकोप, MG हायस्कूल नंदगड, हलशी हायस्कूल हलशी, सरकारी हायस्कूल गुंजी, लोंढा हायस्कूल, सरकारी लिंगनमठ हायस्कूल, इटगी हायस्कूल, होली क्रॉस हायस्कूल BD, MNHS हायस्कूल PD अशी एकूण 15 10वीची परीक्षा केंद्रे होती। शुक्रवारी दुपारी 12 वाजता 10वीच्या तृतीय भाषा पेपरला BO लक्ष्मणराव यकुंडे यांनी खानापुरातील ताराराणी हायस्कूल, मराठा मंडळ हायस्कूलच्या 10वी परीक्षा केंद्रावर तसेच तालुक्यातील BD, पारिश्वाड, इटकी आदी केंद्रावर भेट देऊन पाहणी केली। खानापूर तालुक्यातील 10वी परीक्षा केंद्रावर कडक पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता। तालुक्यातील 10वीच्या परीक्षा केंद्रावर कोणताच गैरप्रकार आढळून आला नाही। सर्वत्र शांततेत 10वीचा तृतीय भाषा पेपर सुरळीत पार पडला। सुहास पाटील, KNN सिटी न्यूज, खानापूर। आता वेळ झाली का छोट्याशा विश्रांतीचे, पाहत रहा KNN सिटी न्यूज मराठी। रंगोली के सप्तरंगों में खुशियों के दीप चमकाए, आराधना के साथ अपनी दिवाली मनाए। कपड़ों की दुनिया में एक भरोसेमंद और गुणवत्तापूर्ण नाम आराधना। गृहलक्ष्मी की सुंदरता की पहचान है साड़ी, घर की औरत का रुबाब और संस्कृति की देन है साड़ी। इस दिवाली के सुनहरे मौके पे आराधना लेके आए हैं महिलाओं के लिए मनपसंद साड़ीज और रेडीमेड सहित बच्चों के लिए आकर्षक और मनपसंद ड्रेसेस। पुरुषों के लिए जेंट्स वेयर में शर्ट, टी शर्ट्स, जीन्स, फॉर्मल और भी कई प्रकार के ड्रेसेस। जल्द ही अपनी मनपसंद ड्रेस खरीदे सिर्फ आराधना में। बेलगाम के वस्त्र जगत में बहुत ही बढ़िया है आराधना। नए कपड़े पहन के दीजिए दिवाली की शुभकामना। आराधना, मारुति गली, बेलगाम। थोड़ी सी
सी महकी, थोड़ी सी बहकी, रुत अनोखी है। हल्की हल्की दिल में हलचल जू मचलती है। ये कैसा है समा, ये प्यार सा एहसास है। ये किसकी पलकों में है तस्वीरें, कैसी नुमाइश है। आराधना मारुति गली बेळगाव। वस्त्रों का संगम सुंदर सरोना, मन भाई आराधना। विश्रांतीनंतर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे। घोटगाळे ग्रामपंचायत मधील मनरेगा कामाचा कायक बंधू बदलू नका असे तालुका पंचायत अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे। खानापूर तालुक्यातील घोटगाळे ग्रामपंचायतीच्या वतीने महात्मा गांधी नरेगा योजनेच्या कामाला सुरुवात झाली आहे। घोटगाळे ग्रामपंचायत हद्दीतील 9 गावातील रोजगारांना महात्मा गांधी नरेगा योजनेचे काम मिळाले आहे। मात्र घोटगाळे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी महात्मा गांधी नरेगा योजनेचा कायक बंधू बदलून रोजगार लोकांवर अन्याय करत आहेत अशा तक्रारी घोटगाळेचे खेमराज गडकरी यांनी OBEDSman जिल्हा पंचायत बेळगांच्याकडे केली असून या संदर्भात तालुका पंचायतीच्या ED यांच्याकडे ही लेखी तक्रार निवेदनाद्वारे दिली आहे। निवेदनात म्हटले आहे की नकली रोजगारचे NMRR वापरून पंचायतीमधील निधी लाटण्याचा प्रकार असून अचानक जुना कायक बंधू बदलून दुसरा नेमणे म्हणजे मनमानी कारभार आहे। कोणत्या ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना कायक बंधू बदलण्याचा अधिकार नाही, मग घोटगाळे ग्रामपंचायत कर्मचारी वर्गांना हा अधिकार कोणी दिला? घोटगाळेतील मनरेगा योजनेचा कायक बंधू बदलल्यास त्याचा विरोधात आंदोलन छेडू व तालुका पंचायतीच्या अधिकारी वर्ग त्याच्यावर कारवाई करावी। घोटगाळे ग्रामपंचायत हद्दीतील 9 गावच्या रोजगारांना न्याय द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे। घोटगाळे पंचायत मध्ये काही मेट लोकांना बजबरी त्यांच्या अधिकारावरनं सरकवण्यासाठी काही मेंबर लोकांनी राजकारण केला होता। त्याचा अभ्यास आम्ही घेऊन त्याच्यामध्ये जे डेप्थ आहे त्याची स्टडी घेऊन बघितल्यानंतर कळालं की मेंबर मेठांना प्रेशर घालायला त्यांनी जे थोडी 5-6 नावं देतो प्रत्येक हजेरीमध्ये ते त्यांनी नावं टाकून सही करून द्यावं। याचा उद्देश की भ्रष्टाचाराला साथ न दिल्यामुळे काही मेटांना अन्याय करावा लागलेत हे मेंबर लोक आणि त्यांच्यासोबत पंचायतचा डिग्रेड स्टाफ इन्व्हॉल्वमेंट आहे हे दिसून आलं। त्यासाठी आपण त्यांनी इलिगल त्यांना नोटीस काढून यांना काही अधिकार नाही नोटीस काढण्याचा मेठांना आणि यांच्या मनासारखं जेव्हा काम होत नाही झाले त्यांना त्याच्यात बोगस हजेरांचे पैसे मिळत नाही झालेत त्या दृष्टिकोनाने त्या मेटांना त्यांनी काढण्यासाठी एक प्लॅन घातले होते। प्लॅन घातल्यानंतर ते जसं मेटांनी आम्ही तिथं स्थानिक देवराय गावचे म्हटल्यानंतर ते माझ्याकडे येऊन जसं त्यांनी आपली समस्या सांगितली तर मी जे मागचे एक्झिस्टिंग मेट्स आहेत त्यांची लिस्ट मागवलो। लिस्टच्या अनुसार यांनी जर बदल करत असतील तर 9 खेड्याचे पूर्ण 24 मेट बदलला पाहिजे होते, परंतु ह्यांनी त्यांना बोलवून ऑफिसमध्ये सेटलमेंट करून घ्यालेत आणि जे लोक त्यांच्यासोबत हमी द्यायला लागलेत की ठीक आहे आम्ही घालतो 5,000-6,000 त्यांना त्यांनी कंटिन्यू करण्यासाठी ऑर्डर द्यालेत आणि जी लोक मानत नाही झालेत आम्ही 2 नंबर काम करत नाही त्यांना ह्यांनी काढण्यासाठी त्यांच्यावरती दबाव घालायला लागलेत। तर आम्हाला हे योग्य वाटलं नाही त्यासाठी आज आम्ही ED मॅडमला तालुका पंचायतच्या निवेदन दिला। आमच्या घोटगाळे गावचे सुपुत्र खेमराज गडकरी यांनी ओबीडीएसमॅनमध्ये घोटगाळेमध्ये जे 2 नंबर कामं होत आहेत मेंबर लोकांच्या हस्ते त्याच्याबद्दल त्यांनी चौकशीसाठी घातले। ते चौकशी पूर्ण होईपर्यंत मेट लोकांना बदलू नव्हे, कारण की मेटांच्या रजिस्टरमध्ये 400-500 एक मेटांच्या रजिस्टरमध्ये 400-500 हजऱ्या बोगस आहेत आणि त्यांनी साक्षी द्यायला तयार आहेत। ते साक्षी पुरावा नष्ट करण्यासाठी यांनी पंचायत डिग्रेड स्टाफ आणि मेंबर लोकांची साजिश चालले ते यशस्वी होऊ नव्हे म्हणून आम्ही ED मॅडमला निवेदन। यावेळी निवेदन देताना काँग्रेसचे नेते इरफान तालिकोटी देवराई खेमराज गडकरी घोटकाळी संतोष पाटील शिंदोळी परशुराम कोलेकर कोडगई आदी उपस्थित होते। सुहास पाटील KNN सिटी न्यूज खानापूर।
चिकोडी तालुक्यातील पुगतानहट्टी येथील रहिवासी शिवनगौडा पाटील या शेतकऱ्याच्या पिकांचे अवकाळी पावसामुळे मोठे नुकसान झाले आहे. चिकोडी तालुक्यातील पुगतानहट्टी येथील रहिवासी शिवनगौडा मल्लाप्पा पाटील यांच्या शेतीतील पिकांचे मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसामुळे नुकसान झाले आहे. शिवनगौडा पाटील यांना राष्ट्रीय प्रशस्ती मिळाली आहे, पण यावर्षी अचानकपणे अवकाळी पावसामुळे जवळपास 1.5 एकर जमिनीमधील केळीबागसह विविध फळांची झाडे पडून 1.5 लाखांचे नुकसान झाल्याचे शिवनगौडा पाटील यांनी सांगितले आहे. ಬಾಳೆಗಿಡನ ಒಂದು 80 ವರೈಟಿ 1.5 ಎಕರೆ ಬಾಳೆ ಇದ್ರಲ್ಲ ಈ ತರ ಬಿದ್ದು ಬಿಟ್ಟಿದ್ರೆ ನಿನ್ನೆ ರಾತ್ರಿ ಅಕಾಲಿಕ ಮಳೆಯಿಂದ ಈ ತರ ಆಗಿದ್ರೆ ಒಂದು ಸುಮಾರು ₹1.5 ಲಕ್ಷ ನಮ್ದೆಲ್ಲ ನುಕ್ಸಾನ್ ಆಗಿತ್ತು. ಮತ್ತು ನಮ್ಮದು ತಾಲೂಕು ಚಿಕ್ಕೋಡಿ ರೀ, ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವ, ನಮ್ಮ ಊರು ಪೋಗ್ತಾನೆ ಇಟ್ರಿ. ದಯವಿಟ್ಟು ಇದಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮತ್ತು ಇಲಾಖೆಯವರು ನಮ್ಗೆ ಸೂಕ್ತ ಪರಿಹಾರ ಒದಗಿಸಿಕೊಡ್ಬೇಕಂತ ಕೇಳ್ಕೊತಂತ ಮಾತ್ರ. शिवनगौड़ पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून शेतीमध्ये 80 प्रकारच्या केळींची लागवड तसेच विविध फळे तेही उत्तम दर्जाचे पीक निर्माण करणारे राष्ट्रीय प्रशस्ती प्राप्त शेतकरी आहेत, पण याच पिकाचे नुकसान झाल्याने हा शेतकरी संकटात सापडला आहे. सरकारकडून आर्थिक मदत मिळावी यासाठी मागणी केली जात आहे. महादेव पवार, KNN सिटी न्यूज, बेळगाव. शेवटी एक नजर टाकूया ठळक घडामोडींवर. दहशतवादी संघटनेचा प्रमुख अल जवाहिरीने केला मुस्कानचे कौतुक करणारा व्हिडिओ व्हायरल, या निषेधार्थ श्रीराम सेना संस्थापक प्रमोद मुतालिक यांनी दिल्या प्रतिक्रिया. मुस्कान व तिच्या वडिलांना अटक करण्याची केली मागणी. शेतकरी विरोधी 3 शेती विधेयक कायदे घ्यावे मागे कर्नाटक राज्य शेतकरी संघटना व हसुरू सेनेकडून पत्रकार परिषदेचे आयोजन. 21 एप्रिल रोजी बेंगळूर येथील बसवनगुडी महाविद्यालयात होणार शेतकरी अधिवेशन. बेळगावातील व्हिडिओ मध्ये उद्योग कार्यशाळेचे करण्यात आले होते आयोजन. कार्यशाळेचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना उद्योगास करण्यात आले प्रवृत्त. कार्यशाळेचे उद्घाटन उद्योग मंत्री मुरुगेश निराळे यांच्या हस्ते पार. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथे संपले. पाहत रहा KNN सिटी न्यूज मराठी.